निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे गोष्टी एकनाथजींच्या। संकलक शशिकांत मांडके, अभिवाचन वैदेही गोडबोले, सुश्रुत जोशी। महान कार्याचं स्वप्न। सगळी मुलं जमा झाल्यावर गुरुजी गोष्ट सांगायला सुरुवात करणार तोच सौमित्रानं गुरुजींना विचारलं, गुरुजी, कन्याकुमारीला समुद्रातल्या खडकावर एकनाथजींनी स्वामी विवेकानंदांचं स्मारक बनवलं असं कुणीतरी म्हणतात, ते खरं आहे का? तसं असेल तर त्याची सुद्धा गोष्ट आम्हाला सांगा। गुरुजी मंद हसत म्हणाले, होय, खरं आहे ते, आणि त्याचीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे। गुरुजी सांगू लागले, स्वामी विवेकानंदांचा जन्म 1863 साली झाला। तेव्हा 1963 साली त्यांची जन्मशताब्दी साजरी करायला हवी असा विचार पदाधिकाऱ्यांच्या मनात आला। पण ती कशी साजरी करावी? एखादी मोठी मिरवणूक काढावी की एखादी व्याख्यानमाला आयोजित करावी? बरीचशी चर्चा झाल्यानंतर असं ठरलं की जन्मशताब्दीच्या निमित्तानं एक पुस्तक तयार करावं। त्या पुस्तकात स्वामी विवेकानंदांचे हिंदुस्थानच्या जागृतीसाठी जे विचार आहेत ते एकत्रित करावेत। ह्या पुस्तकाचं प्रकाशन जन्मशताब्दीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी करावं। शिवाय हे काम एकनाथजींनी करावं। एकनाथजींनी पुस्तक तयार करण्याचं मान्य केलं आणि ते तडक कोलकात्यात बेलूर मठात गेले। हा मठ स्वामी विवेकानंदांनीच स्थापन केलेला आहे। तिथलं वाचनालय खूप मोठं आहे आणि तिथे विवेकानंदांनी लिहिलेली सगळी पुस्तकं, विवेकानंदांनी दिलेल्या व्याख्यानांची पुस्तकं, विवेकानंदांचं चरित्र असं सगळं काही ठेवलेलं आहे। एकनाथजींनी ह्या पुस्तकांचा अभ्यास सुरू केला। त्यांना दिसलं की विवेकानंदांची पुस्तकं, त्यांची व्याख्यानं म्हणजे विचाररत्नांची खाण आहे। त्यातलं कोणतं रत्न आधी घ्यावं आणि कोणतं रत्न नंतर घ्यावं ह्या गुंत्यात एकनाथजी अडकले। शेवटी प्रयत्नांची पराकाष्ठा करून एकनाथजींनी स्वामीजींच्या विचारांचं संकलन केलं। ते पुस्तक मुळात इंग्रजीमध्ये आहे। त्याचं नाव आहे रायझिंग कॉल टू हिंदू नेशन। आता त्या पुस्तकाचं हिंदुस्थानातल्या सगळ्या भाषांमध्ये भाषांतर झालेलं आहे। मराठीतल्या पुस्तकाचं नाव आहे हिंदू तेजा जागरे। इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन 17 जानेवारी 1963 झालं। त्यावेळी म्हणजे 1963 साली तिथे तमिळनाडू प्रांताचे प्रचारक श्री दत्ताजी डिडोळकर हे होते। त्यांना वाटलं की कन्याकुमारीला समुद्रात असलेल्या खडकावर, ज्या खडकाला श्रीपाद शिला असं म्हणतात, त्यावर स्वामीजींचं स्मारक बनवावं। सर्वांनाच हा विचार पटला। त्यासाठी एक समिती तयार करण्यात आली। परंतु हे स्मारक बांधण्यामध्ये पर्वतासारख्या अडचणी उभ्या होत्या। कन्याकुमारीला जे ख्रिश्चन लोक होते त्यांना जेव्हा या स्मारकाची बातमी कळली तेव्हा त्यांनी झटपट एका रात्रीत त्या खडकावर मोठा क्रॉस उभा केला, कारण त्यांच्या मते तो खडक म्हणजे सेंट झेवियर रॉक होता। तिथे म्हणे सेंट झेवियर येऊन गेला होता।
पण ख्रिश्चनांच्या ह्या म्हणण्याला काहीही पुरावा नव्हता. हे पाहिल्यावर समितीचे लोकही काही स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी तो क्रॉस उघडून फेकून दिला. त्यामुळे कन्याकुमारीला तणाव निर्माण झाला. तमिळनाडू सरकारला हे मान्य होतं की तो खडक म्हणजे श्रीपाद शिला आहे. त्याच खडकावर उजव्या पायावर उभं राहून देवी पार्वतीनं शंकराच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या केली होती, अशी हिंदूंची श्रद्धा आहे. त्याची खूण म्हणून त्या खडकावर एक मानवी पाऊल उमटलेलं आहे. तो सेंट झेवियर रॉक नाही. तसंच त्या खडकावर स्वामी विवेकानंदांनी ध्यान केलं होतं, हेही तमिळनाडू सरकारला मान्य होतं. म्हणून त्या खडकावर स्वामी विवेकानंदांच्या नावाचा एक संगमरवरी फलक बसवावा. समितीने तसा फलक तिथे बसवला, पण ख्रिश्चन लोकांनी तो उखडून, मोडून, तोडून समुद्रात फेकून दिला. त्यामुळे कन्याकुमारीला आणखीनच गंभीर स्थिती निर्माण झाली. इकडे कोलकात्याला त्यावेळी एकनाथजी रायझिंग कॉल टू हिंदू नेशन या पुस्तकाचं प्रकाशन करत होते. एवढं सांगून गुरुजी म्हणाले, पुढची गोष्ट मी उद्या सांगीन. मुलं आपापल्या घरी निघून गेली. एकनाथजी सूत्रधार झाले. सगळी मुलं आल्यानंतर गोष्ट पुढे सांगताना गुरुजी म्हणाले, कन्याकुमारीला श्रीपाद शिलेवर स्वामी विवेकानंदांचं स्मारक उभं करणं दिवसेंदिवस कठीण होत चाललं. शिलास्मारक समितीचे पहिले अध्यक्ष होते श्री मन्नत पद्मनाभन. त्यांनी हिंदुस्थानच्या केंद्र सरकारला स्वामी विवेकानंदांच्या स्मारकाबद्दल विचारलं. केंद्र सरकारने स्मारक बनवायला नकार दिला. ते पाहून तमिळनाडू सरकारने सुद्धा स्मारकाला नकारच दिला. आता काय करायचं? अडचणीत सापडलेले समितीचे सभासद नागपूरला सरसंघचालक गोळवलकर गुरुजींना भेटले. त्यांनी स्मारकाबाबत गुरुजींचा सल्ला मागितला आणि म्हटलं की आपण एकनाथजी रानडेंना हे काम करायला सांगूया. सुदैवाने एकनाथजी त्यावेळेला नागपूरलाच होते, पण त्याच दिवशी दुपारी ते दौऱ्यावर जाणार होते. गुरुजींनी त्यांना बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे शिलास्मारकाचं काम कराल काय? गुरुजींचं विचारलं म्हणजे आज्ञाच होती. एकनाथजी हो म्हणाले, पण अगोदर मला समितीने आजवर केलेला पत्रव्यवहार पाहावा लागेल. काम कुठे अडकलंय ते बघावं लागेल आणि मग तिथून पुढे काम सुरू करता येईल. एकनाथजी चेन्नईला आले आणि त्यांनी पत्रव्यवहार पाहिला. त्यांनी मनात विचार केला की स्वामी विवेकानंदांच्या स्मारकासाठी सर्वात आधी रामकृष्ण मिशनच्या अध्यक्षांना भेटून त्यांची अशा स्मारकाला परवानगी घ्यावी लागेल. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामीजींनीच केली आहे. त्यांची परवानगी मिळाल्यानंतर भारताचे केंद्र सरकार आणि तमिळनाडू सरकार यांची परवानगी घ्यावी लागेल. याचबरोबर भारतीय लोकांमध्ये सुद्धा या स्मारकाबद्दल अनुकूल जागृती निर्माण करावी लागेल आणि ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. तसंच रामकृष्ण मिशन ही एक प्रभावी संस्था आहे. मिशनची परवानगी मिळाली तर सरकारला सुद्धा नाही म्हणणं जड जाईल. अशी परवानगी मिळवण्यासाठी एकनाथजी सरळ कोलकात्याला आले. बेलूर मठात गेले. स्वामी माधवानंदजी हे मिशनचे अध्यक्ष होते. तिथे एकनाथजींना ते चांगलं ओळखत होते. एकनाथजींची समर्पण भावनेने काम करण्याची पद्धतही त्यांना माहीत होती. एकनाथजी माधवानंदजींना भेटले. एकनाथजींनी स्मारकाची सगळी योजना त्यांना सविस्तर समजावून सांगितली आणि त्यांना विचारलं की रामकृष्ण मिशनला हा प्रस्ताव मंजूर आहे का? स्वतः रामकृष्ण मिशन जर असं स्मारक बनवणार असेल तर मी माझी योजना मागे घेतो. स्वामी माधवानंदजींनी एकनाथजींना या सगळ्या योजनेला अनुमती देऊन आशीर्वादही दिला. मात्र कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी मानवी मनाचं ज्ञान, चतुर बोलणं आणि संयम याची आवश्यकता असते. हे सगळे गुण एकनाथजींकडे होते. ह्याच गुणांच्या बळावर त्यांनी केंद्र सरकारची आणि तमिळनाडू सरकारची शिलास्मारकासाठी परवानगी मिळवली. त्यामुळे शिलास्मारकाचा मार्ग मोकळा झाला खरा, पण नव्या अडचणी समोर येऊन उभा राहिल्या. त्या कुठल्या होत्या हे मी तुम्हाला उद्या सांगेन. एवढं बोलून गुरुजींनी सगळ्या मुलांना घरी जायला सांगितलं. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला,
ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.